आता आपण बघूया ब्रॉन्कियल अस्थमा. त्याआधी आपण ब्रॉन्कियल ट्री बघून घेऊया. आता हे बेसिक आपल्याला माहिती आहे की वरती असतं ट्रकिया. मग ट्रकिया येऊन डिवाइड होते into राईट ब्रॉन्कस, लेफ्ट ब्रॉन्कस. जे राईट ब्रॉन्कस असतं ते कम्पॅरेटिव्हली थोडंसं असं व्हर्टिकल असतं आणि लेफ्टवाला जरा जास्त टिल्टेड असतं. सो नंतर हे जे ब्रॉन्कस आहेत ते डिवाइड होतात इंटू ब्रॉन्क्युल्स, जे डिवाइड होतात इंटू टर्मिनल ब्रॉन्क्युल्स, आणि मग हे डिवाइड होतात आणि फॉर्म करतात ॲसिनस. ॲसिनस म्हणजेच रेस्पिरेटरी ब्रॉन्कियल्स, आणि मग फायनली हे टर्मिनेट होतात इंटू ॲल्व्हिओलाय. सो हे असतं अख्खं ब्रॉन्कियल ट्री. आता काही रिझन्समुळे जर फॉरेन बॉडीज एंटर झाले तुमच्या रेस्पिरेटरी सिस्टममध्ये, काही ॲलर्जन्स आले किंवा वेदर चेंजेस, या गोष्टींमुळे काय होतं, तुमच्या ब्रॉन्क्युअलमध्ये स्पाझम होतं. स्पाझम म्हणजेच काय की इनव्हॉलंटरी कॉन्ट्रॅक्शन्स होतात, अशी सडन इनव्हॉलंटरी कॉन्ट्रॅक्शन्स होतात. आता कधी कधी होतं ना की भीती वाटली की आपण असं अंग जकडून घेतो, तसं आपल्या ब्रॉन्क्युअल्समध्ये स्पाझम होतं. असं इनव्हॉलंटरी कॉन्ट्रॅक्शन्स होतात तुमच्या मसलमध्ये, आणि जर ते कॉन्ट्रॅक्ट झाले तर तिथं ल्युमेन आहे ना, एक जर कॉन्ट्रॅक्शन झालं तर ल्युमेन ब्लॉक होणार, ज्यामुळे एअर एंट्री अफेक्ट होणार. सो पहिला पॉईंट असतो ब्रॉन्कियल स्पाझम. कळलं ब्रॉन्कियल स्पाझम का होतो? काही फॉरेन बॉडीज आले, ॲलर्जीज झाले किंवा काही वेदर चेंजेस झाले, ह्याच्यामुळे तुमच्या ब्रॉन्क्युअलमध्ये स्पाझम होतं, ज्यामुळे एअर एंट्री अफेक्ट होती. एअर एंट्री होत नाही, गॅसेस एक्सचेंज होत नाही. सो पहिला पॉईंट येतो ब्रॉन्कियल स्पाझम. मग आता ॲलर्जन्स आले किंवा फॉरेन बॉडीज आले, यामुळे डिफेन्स मेकॅनिझम म्हणून आपली बॉडी खूप जास्त म्युकस प्रोडक्शन करणार. सो एक्सेस म्युकस सिक्रिशन, आणि या आधीच स्पाझम झालं आहे त्यात जर अजून खूप जास्त म्युकस सिक्रिशन झालं, त्याच्यामुळे एअर एंट्री होणार का? नाही. त्यामुळे आपल्याला विजिंग साऊंड येतो, थोडं ह्याच्यातून एअर आत जाणार, जसं शिट्टी वाजलं का आवाज येणार, त्यामुळे इथं आपल्याला विजिंग साऊंड ऐकू येतं. सो काय सांगितलं सेकंड पॉईंट आपण की फॉरेन बॉडीज किंवा ॲलर्जन्स, त्याच्यामुळे खूप जास्त म्युकस प्रोडक्शन होतं आणि यामुळे एअर एंट्री होणार नाही. सो त्याच्यामुळे विजिंग साऊंड येतो. सो पहिलं झालं ब्रॉन्कियल स्पाझम, सेकंड येतं एक्सेस म्युकस प्रोडक्शन. थर्ड सांगितलं आहे की ब्रॉन्क्युअल्समध्ये खूप जास्त इन्फ्लेमेशन होतं, आणि जर इन्फ्लेमेशन झालं तर इन्फ्लेमेशन झालं म्हटलं काय असणार? स्वेलिंग, पेन, रेडनेस, हे सगळं असणार, टेम्परेचर वाढणं. सो एक्सेस इन्फ्लेमेशन झाल्यामुळे पण, स्वेलिंग झाल्यामुळे पण एअर एंट्री अफेक्ट होणार, त्यामुळे डिझनिया होणार, विजिंग होणार. सो 3 पॉईंट्स काय सांगितले? ब्रॉन्कियल स्पाझम, एक्सेस म्युकस प्रोडक्शन आणि एक्सेस इन्फ्लेमेशन, ह्यामुळे होतं ब्रॉन्कियल अस्थमा. आता आपण डेफिनेशन बघून घेऊया. ब्रॉन्कियल अस्थमा म्हणजे काय सांगितलं? हे एक क्रॉनिक इन्फ्लेमेटरी डिसीज ऑफ एअरवे आहे. दिस इज अ क्रॉनिक इन्फ्लेमेटरी डिसीज ऑफ एअरवे. सांगितलं ना आपण, ते सांगितलं की इन्फ्लेमेशन होतं आहे, पण हे क्रॉनिक इन्फ्लेमेशन होतं तुमच्या एअरवेजमध्ये. And this is characterized by increased responsiveness of tracheobronchial tree. आपण तेच बघितलं ना की तुमचं जे tracheobronchial tree आहे ते डेंजरसली रिस्पॉन्ड करते, म्हणजे कधी ब्रॉन्कियल स्पाझम होतात, कधी खूपच जास्त म्युकस प्रोडक्शन होतं आहे, कधी अति इन्फ्लेमेशन होतं आहे. सो ह्यात तुमच्या ट्रकिओब्रॉन्कियल ट्रीची रिस्पॉन्सिव्हनेस वाढलेली असते. रिस्पॉन्सिव्हनेस टू वॉट? एवढे सगळे स्टिम्युलस आपण सांगितले की फॉरेन बॉडीज, ॲलर्जन्स, वेदर चेंजेस. सो टू अ मल्टिप्लिसिटी ऑफ स्टिम्युलाय, खूप साऱ्या स्टिम्युलायमुळे आपलं ट्रकिओब्रॉन्कियल ट्री आहे त्याची रिस्पॉन्सिव्हनेस वाढते, त्यामुळे काय होतं आहे? क्रॉनिक इन्फ्लेमेटरी डिसीज होतं आहे. सो डेफिनेशन काय? क्रॉनिक इन्फ्लेमेटरी डिसीज ऑफ एअरवे. दिस इज कॅरेक्टराइज्ड बाय इन्क्रीज रिस्पॉन्सिव्हनेस ऑफ ट्रकिओब्रॉन्कियल ट्री टू अ मल्टिप्लिसिटी ऑफ स्टिम्युलाय. मग आता नेक्स्ट येतं कॉजेसमध्ये पहिलं येतं चाइल्डहुड इन्फेक्शन्स. आता चाइल्डहुड इन्फेक्शन्समध्ये आता लहानपणी कधी रनिंग नोज असतं, कफ असतं, ह्यालाच आपण म्हणतो रेस्पिरेटरी सिंक्टियल व्हायरस, दॅट इज RSV. यामुळे पण पुढे जाऊन अस्थमा होण्याचे चान्सेस असतात. सेकंड सांगितलं ॲलर्जन्स एक्सपोजर. आता काही लोकांना घरामध्ये जर पेट वगैरे असेल त्यामुळे ॲलर्जी होती, म्हणजेच फेदर्सला ॲलर्जी असती, ॲनिमलच्या डॅन्ड्रफ, त्यांच्या स्किनवर जे स्केल्स निघतात त्या डॅन्ड्रफ्सला ॲलर्जी असू शकते, डस्ट माइट्स, धूळ मिट्टी आपण जे म्हणतो त्या धुळीला ॲलर्जी असू शकते, मातीला ॲलर्जी असू शकते. सो या ॲलर्जन्समुळे अस्थमाचा अटॅक येऊ शकतो. सो सेकंड पॉईंट सांगितलं ॲलर्जन्स एक्सपोजर. ॲलर्जन्समुळे, ॲलर्जी असेल तुम्हाला कशाच्या गोष्टीची, तर त्या ॲलर्जीमुळे तुम्हाला अस्थमाचा अटॅक येऊ शकतो. नेक्स्ट सांगितलं NSAIDs, जे आपले नॉन स्टेरॉइडल अँटी इन्फ्लेमेटरी ड्रग्स असतात, त्यामुळे अस्थमाचा अटॅक येऊ शकतो. ॲस्पायरिनमुळे अस्थमाचा अटॅक येऊ शकतो. मग सर्वात मेन येतात बीटा ब्लॉकर्स. बीटा ब्लॉकर्स काय असतात? बीटा ब्लॉकर्सचं दुसरं नावच आज सांगितलं आहे ब्रॉन्को कॉन्स्ट्रिक्टर्स. सो हे ब्रॉन्कसचं कॉन्स्ट्रिक्शन करून आणणार, ब्रॉन्क्युअल्समध्ये कॉन्स्ट्रिक्शन करून आणणार, आणि जर कॉन्स्ट्रिक्शन झालं तर एअरवे ऑब्स्ट्रक्ट होणार.
सो त्यामुळे बीटा ब्लॉकर्समुळे सुद्धा अस्थमाचा अटॅक येऊ शकतो. मग नेक्स्ट सांगितले सल्फाईट कंटेनिंग टॉपिकल ऑप्थॅल्मिक सोल्युशन्स. जे आपण आईससाठी सोल्युशन्स वापरतो त्यांच्यामध्ये कशामध्ये जर सल्फाईट असेल तर त्यामुळे त्याला ॲलर्जी म्हणून कधी कधी अस्थमाचा अटॅक येऊ शकतो. काही लोकांना फूड प्रिझर्विंग एजंट्समुळे अस्थमाचा अटॅक असू शकतो. म्हणजे आता काही लोकांना जे आपण प्रिझर्विंग एजंट्स वापरतो त्याच्या टुवर्ड्स ॲलर्जी असू शकते आणि त्या ॲलर्जीच्या नादात मग अस्थमाचा अटॅक येऊ शकतो. मग नेक्स्ट सांगितलं आहे वूड, व्हेजिटेबल डस्ट, इंडस्ट्रियल केमिकल्स, प्लास्टिक ह्या सगळ्यांमुळे पण ॲलर्जी झाल्यामुळे अस्थमाचा अटॅक येऊ शकतो. मग एक्सरसाइज, कधी कधी अति एक्सरसाइजमुळे पण एक्सरसाइज इंड्यूस्ड अस्थमा होतो. किंवा इमोशनल स्ट्रेस रेअर आहे पण कधी कधी इमोशनल स्ट्रेसमुळे सुद्धा अस्थमाचा अटॅक येऊ शकतो. आता नेक्स्ट सांगितलं सिम्पटम्समध्ये एक मेन आपण माहिती आहे की जे अस्थमाचे अटॅक्स येतात हे एपिसोडिक नेचरचे असतात. म्हणजे एपिसोड्समध्ये ते अटॅक्स येतात आणि हे जे 3 कार्डिनल सिम्पटम्स असतात डिझनिया, दॅट इज डिफिकल्टी इन ब्रीदिंग. हे तर मेन ना, तुमचा जो एअरवे आहे तोच ऑब्स्ट्रक्ट होतो तर ब्रीदिंग जमणार आहे का तुम्हाला? नाही. सो डिझनिया तर असणार. मग कफ का? कारण सगळं म्युकस साठतंय. सो म्युकस बाहेर काढायला बॉडी काय करणार? कफिंग करणार. सो कफ. आणि विझिंग का? कारण आता बघा ना, जर एक ल्युमेन आहे तो ऑब्स्ट्रक्ट झाला आणि एक छोटंसं पात आहे, थोडासा एक सोर्स आहे, त्यातून जर हवा चालली आहे तर शिट्टी वाजणार ना, शिट्टी वाजायचा आवाज येणार, त्यामुळे विझिंग साऊंड. सो कार्डिनल फीचर्स काय असतात अस्थमाचे? 3, डिझनिया, कफिंग, विझिंग. काय DCW, डिझनिया, कफिंग, विझिंग. त्यानंतर सांगितलं आहे की पेशंटला फार कष्ट घ्यायला लागतात तो कफ बाहेर काढण्यासाठी आणि एवढं कष्ट घेऊन खोकलं तरी पण फार कमी अमाऊंट ऑफ स्पुटम बाहेर पडतो. पण तो स्पुटम निघलं पेशंटला रिलीफ वाटतं. आता हा जो स्पुटम बाहेर पडतोय तो एकदम थिक म्युकस असतो. कारण कसं होतं अस्थमामध्ये म्युकस प्रोडक्शन वाढतं आणि हे जे म्युकस असतं एकदम थिक असतं. ज्याला आपण म्हटलं टेनेशियस म्युकस असतं. टेनेशियस म्हणजे एकदम थिक स्टिकी म्युकस असतं आणि एवढं सगळं झाल्यामुळे असं पेशंटला सेन्स ऑफ कॉन्स्ट्रिक्शन असतं चेस्टमध्ये. म्हणजे ते म्हणतात की माझं छातीत असं जकडल्यागत होतं, कोणते असं एकदम टाईट धरून ठेवल्यागत होतं, असं ओढल्यागत होतं छातीमध्ये. ते का होतं? इट इज सेन्स ऑफ कॉन्स्ट्रिक्शन इन चेस्ट, कारण ब्रॉन्कोस्पाझम होतं आहे. सो सिम्पटम्समध्ये काय सांगितलं? पहिलं एपिसोडिक नेचरचं असतं अस्थमाचे अटॅक्स. कार्डिनल फीचर्स काय? डिझनिया, कफिंग, विझिंग. त्यानंतर खूप कष्टाने खूप खोकलं तरी थोडाच अमाऊंट ऑफ स्पुटम बाहेर पडतो. हा जो स्पुटम असतो हा थिक म्युकस असतं. कारण काय होतं? म्युकस प्रोडक्शन वाढलेलं असतं अस्थमाच्या अटॅकमध्ये आणि हे जे म्युकस आहे हे टेनॅशियस नेचरचं असतं. हे टेनॅशियस म्युकस असतं म्हणजे थिक आणि स्टिकी म्युकस असतं. ऑल्सो जे खोकून स्पुटम बाहेर पडतंय, ऑल्दो थोडा अमाऊंट ऑफ स्पुटम बाहेर पडतंय पण त्यामुळे पेशंटला रिलीफ भेटतं आणि पेशंटला असं सेन्स ऑफ कॉन्स्ट्रिक्शन असतं चेस्टमध्ये. असं चेस्टमध्ये असं कॉन्स्ट्रिक्शन झाल्यागत फिलिंग असते. मग आता नेक्स्ट येतं सायन्समध्ये बघा मेन आपल्याला माहिती की ते एअरवे ऑब्स्ट्रक्ट होतो, एअरवे ब्लॉक झाला असतो, त्यामुळे एअर एंट्री होणार आहे का? नाही. त्याच्यामुळे पेशंटला डिफिकल्टी इन ब्रीदिंग असते, त्याला श्वास घ्यायला फार त्रास होतो. जर श्वास घ्यायला त्रास होतोय तर बॉडी काय करणार? श्वसनक्रिया वाढवणार, त्यामुळे रेस्पिरेटरी रेट वाढणार, त्यामुळे टॅकिपनिया दिसणार आणि ऑल्सो आता ब्लडमध्ये ऑक्सिजन पण कमी असणार. त्यामुळे बॉडी हार्ट काय ट्राय करणार? तो जास्तीत जास्त पंप करेल सो दॅट ऑक्सिजन पण पोचेल सगळीकडे. त्यामुळे टॅकिकार्डिया असणार आणि पेशंट घाबरलेला असतो. त्यामुळे माइल्ड सिस्टॉलिक हायपरटेन्शन पण असतं. सो पहिलं सायन्स काय सांगितलं? टॅकिपनिया, टॅकिकार्डिया, माइल्ड सिस्टॉलिक हायपरटेन्शन हे आपल्याला दिसतं अस्थमाच्या पेशंटमध्ये. मग नेक्स्ट सांगितलं आहे की आता जर तुम्हाला अस्थमाच्या पेशंटसमोरून चालत येतं आहे तुम्हाला लगेच कळेल त्याच्या साऊंड्सवरून, तो ज्या प्रमाणात तो श्वास घेतो आहे त्याचे रेस्पिरेशनचे साऊंड्स असतात ते फार जोरात ऐकू येतात आणि एकदम हार्श साऊंड्स येतात. म्हणजे जर तुम्ही ऑस्कल्ट केलं तुम्हाला रॉंग काय ऐकू येईल आणि जरी ऑस्कल्ट नाही केलं तर समोर तुमच्या पेशंट बसले तुम्हाला कळेल अस्थमाचा पेशंट आहे, कारण असे हार्श साऊंड्स ऐकू येतात. असं असतं ना, तसं त्याचं रेस्पिरेशन बिकम्स ऑडिबली हार्श आणि ऑस्कल्ट केल्यावर रॉंग काय ऐकू येतात. आणि सिव्हिअर केसेसमध्ये आता तुमचं रेस्पिरेशन जे थोरॅसिक रेस्पिरेशन आहे ते तर कामातूनच गेलं आहे, तुमचे जे ॲक्सेसरी मसल्स आहेत ते ॲक्टिव्ह होतात. म्हणजेच सिव्हिअर केस झाले की ॲबडॉमिनल रेस्पिरेशन सुरू होतं. जे खालचे डायफ्राम वगैरे ॲक्सेसरी मसल्स आहेत ते तुम्हाला रेस्पिरेशनमध्ये हेल्प करायला सुरू करतात. सो सिव्हिअर केसमध्ये ॲबडॉमिनल रेस्पिरेशन सुरू होतं. मग सिव्हिअर केसेसमध्ये पॅराडॉक्सिकल पल्स ऐकू येतं. पॅराडॉक्सिकल पल्स म्हणजे काय की जेव्हा तुम्ही इन्स्पायर करता, जेव्हा तुम्ही इन्स्पिरेशन करता, जेव्हा श्वास घेता
तेव्हा पल्स जर ऐकलं तर तेव्हा पल्स कमी झालेलं असतं. सिस्टॉलिक BP कमी होतं ड्युरिंग इन्स्पिरेशन, त्याला आपण म्हणतो पॅराडॉक्सिकल पल्स. सो पॅराडॉक्सिकल पल्स म्हणजे काय की इन्स्पिरेशनच्या वेळेस सिस्टॉलिक BP कमी होतं. आणि आता आपण सांगितलं की आपल्याला श्वास घेता येत नाही आहे, तेवढं ऑक्सिजन बॉडीला भेटत नाही, आपल्या ऑर्गन्सला पण ऑक्सिजन भेटणार नाही, त्यामुळे एका पॉईंटनंतर हायपॉक्सिया होणार, त्यामुळे सायनॉसिस दिसणार. आणि असंच जर ट्रीट नाही झालं तर एक्स्ट्रीम केस झालं तर सायलेंट चेस्ट, कारण एअरच आत जात नाही आहे. सो काय होणार, सायलेंट चेस्ट. आणि मग बॉडीमध्ये सगळं CO2 अक्युमुलेट होणार आणि ज्यावर रेस्पिरेटरी फेलियर होणार. सो सायन्समध्ये काय काय सांगितलं, टॅकिपनिया, टॅकिकार्डिया, माइल्ड सिस्टॉलिक हायपरटेन्शन, रेस्पिरेशन बिकम्स ऑडिबली हार्श. इफ यू ऑस्कल्ट यू विल बी एबल टू हिअर रॉंग काय. In severe cases, abdominal respiration becomes active, paradoxical pulse is audible, then hypoxia causes cyanosis, silent chest, respiratory failure, CO2 accumulation in body. इन्व्हेस्टिगेशन्स काय काय करणार, परत आपण बेसिक ब्लड एक्झामिनेशन करणार. CBC केलं आपल्याला इओसिनोफिल काउंट वाढलेला दिसणार, कारण ॲलर्जी आहे, बॉडीची एक ॲलर्जिक रिॲक्शन आहे. सो काय म्हणतात, इओसिनोफिल्स काउंट वाढलेला दिसणार. सिमिलरली आपण स्पुटम एक्झामिनेशन करणार. मग चेस्ट एक्सरे बघितल्यावर हायपर इन्फ्लेटेड लंग्स दिसतात, म्हणजे लंग्सची जी नॉर्मल साईज आहे त्यापेक्षा लंग्सची साईज वाढलेली दिसते, हायपर इन्फ्लेटेड लंग्स दिसतात. आपण लंग फंक्शन टेस्ट करतो, ह्यासाठी आपण ते स्पायरोमीटर बघितलं आहे. स्पायरोमीटर आपण वापरतो, ह्याच्याने वी मेजर द एअरवे ऑब्स्ट्रक्शन. सो आपण करतो लंग फंक्शन टेस्ट. मग वी डू टेस्ट फॉर हायपर सेन्सिटिव्हिटी, यासाठी आपल्याकडे आहे स्किन प्रिक टेस्ट. हायपर सेन्सिटिव्हिटीसाठी आपण टेस्ट करतो. मग ॲलर्जी टेस्ट करतो की कशाची ॲलर्जी आहे, यासाठी वी डू रेडिओ ॲलर्गो सॉर्बन टेस्टिंग, ROST, दॅट इज रेडिओ ॲलर्गो सॉर्बन टेस्टिंग. ह्याच्यामध्ये आपण जे IgE अँटीबॉडीज आहेत त्यांना चेक करतो. आणि मग लास्ट सांगितलं ब्रॉन्कोस्कोपी. सो इन्व्हेस्टिगेशन्समध्ये काय काय करणार, ब्लड एक्झामिनेशन, स्पुटम एक्झामिनेशन, ह्यामध्ये आपल्याला इओसिनोफिलिया दिसणार. चेस्ट एक्सरे केल्यावर हायपर इन्फ्लेटेड लंग्स दिसणार. लंग फंक्शन टेस्टसाठी आपण करतो स्पायरोमेट्री, दॅट इज स्पायरोमीटरचा यूज करतो आपण इथे. दिस हेल्प्स टू मेजर एअरवे ऑब्स्ट्रक्शन. मग वी डू टेस्ट फॉर हायपर सेन्सिटिव्हिटी, यासाठी आपण करतो स्किन प्रिक टेस्ट. मग ॲलर्जी टेस्टसाठी आपण करतो रेडिओ ॲलर्गो सॉर्बन टेस्टिंग, याच्यामध्ये आपण IgE अँटीबॉडीजला चेक करतो. आणि मग नेक्स्ट सांगितलं ब्रॉन्कोस्कोपी. मग आता येतं ट्रीटमेंट आपण 2 पार्ट्समध्ये बघणार आहोत की जर लॉंग टर्म बेसिस आपल्याला अस्थमा ट्रीट करायचं तर आपण काय ट्रीटमेंट देणार, आणि जर अक्यूट अस्थमाचा अटॅक असेल तर आपण काय ट्रीटमेंट देणार. पहिला आपण बघूया कंट्रोलर, म्हणजे अस्थमा कंट्रोल करण्यासाठी आपण काय देणार. आता कंट्रोल करणार म्हणजे हे काय करणार, हे अँटी इन्फ्लेमेटरी इफेक्ट दाखवणार. अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजे आपण स्टेरॉइड्स वगैरे वापरणार, ह्याने अँटी इन्फ्लेमेटरी इफेक्ट दिसतो. हे आपण लॉंग टर्म बेसिससाठी वापरतो की तुम्ही अस्थमा कंट्रोल ठेवावा म्हणून. यात सगळ्यात आधी येतं इनहेल्ड कॉर्टिकोस्टेरॉइड्स. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जे इनहेल्ड ड्रग्स असतात ना, दे आर ऑलवेज प्रेफर्ड ओव्हर ओरल ड्रग्स. ह्याचे 3 रिझन्स आहेत. पहिलं, जर तुम्ही इनहेलेशन थ्रू ड्रग्स घेतले त्याचे साईड इफेक्ट्स कमी असतात. सेकंड, लो डोसमध्ये घ्यावे लागतात. आणि थर्ड, सगळ्यात मेन, की ते क्विक ॲक्शन दाखवतं. सो कधी तुम्हाला जर विचारलं की का इनहेल ड्रग्स आर प्रेफर्ड ओव्हर ओरल ड्रग्स, तर 3 कारणं काय येणार की साईड इफेक्ट्स कमी असतात, लो डोसमध्ये घ्यावे लागतात आणि क्विक ॲक्शन दाखवतात. सो इनहेल्ड कॉर्टिकोस्टेरॉइड्समध्ये काय सांगितलं आहे, बेक्लोमेथॅझॉनचा डोस सांगितला आहे 200 mg/m डोस. हे ट्वाइस अ डे दिलं जातं. आणि ह्याचं ब्रँड नेम मिळतं ॲक्रोकॉट इनहेलरमध्ये कॉम्बिनेशनमध्ये बेक्लोमेथॅझॉन आणि लिव्होसाल्ब्युटामॉल येतं. सो पहिलं सांगितलं बेक्लोमेथॅझॉन, ह्याचं ब्रँड नेम सांगितलं ॲक्रोकॉटमध्ये असतं बेक्लोमेथॅझॉन आणि लिव्होसाल्ब्युटामॉल. आणि बेक्लोमेथॅझॉनचा डोस इज 200 mg/m डोस. सेकंड सांगितलं ब्युडेसोनाइड जे आहे त्याचा डोस सांगितला 200 to 400 mg/m डोस, हे पण BD सांगितलं आहे. याचं ब्रँड नेम असतं फोराकॉट इनहेलर. फोराकॉट इनहेलरमध्ये असतं ब्युडेसोनाइड प्लस फॉर्मोटेरॉल. सो पहिलं होतं बेक्लोमेथॅझॉन, त्याचं ब्रँड नेम होतं ॲक्रोकॉटमध्ये असतं बेक्लोमेथॅझॉन प्लस लिव्होसाल्ब्युटामॉल. मग फोराकॉटमध्ये असतं ब्युडेसोनाइड प्लस फॉर्मोटेरॉल. त्यानंतर थर्ड सांगितलं आहे फ्लुटिकॉझॉनचा डोस असतो 100 to 125 mg/m डोस BD. सो इनहेल्ड कॉर्टिकोस्टेरॉइड्समध्ये 3 काय काय बघितले आपण, बेक्लोमेथॅझॉन, ब्युडेसोनाइड
आणि फ्ल्युटिकॅझॉन. त्यानंतर सांगितलं सिस्टमिक कॉर्टिकोस्टेरॉइड्स. आता इन्हेलेशन थ्रू तर सांगितलं तुम्ही स्टेरॉइड्स कसे घ्यायचे. आता सिस्टमिक ओरली कोणते कॉर्टिकोस्टेरॉइड्स घेणार, इथे आपण देतो ओरल प्रेडनिसोलॉन. ओरल प्रेडनिसोलॉन जे आहे ते वन्स अ डे दिलं जातं, 5 ते 10 दिवसांसाठी दिलं जातं. सो सिस्टमिक कॉर्टिकोस्टेरॉइड्समध्ये काय पाहिलं आपण ओरली प्रेडनिसोलॉन देतो, हे वन्स अ डे दिलं जातं. त्यानंतर थर्ड येतं ल्युकोट्राईन मॉडिफायर्स. आता ह्यासाठी आधी आपण बघू ल्युकोट्राईन्स म्हणजे काय. आपण जेव्हा इन्फ्लेमेशन बघत होतो त्या आपण बघितलेलं कॉक्स लॉक्स. इन्फ्लेमेशन आपण NSAIDs बघताना बघितलेलं कॉक्स लॉक्स. त्यातलं जे लॉक्स होतं ते प्रोड्यूस करत होतं ल्युकोट्राईन्स. आणि तेव्हा आपण बघितलेलं की ल्युकोट्राईन्स हे लंग डॅमेज करतं, लंग्सला डॅमेज करतं. कसं, तर ते लंग्समध्ये इन्फ्लेमेशन घडवून आणतं आणि ते इन्फ्लेमेशन झाल्यामुळे एअरवे ऑबस्ट्रक्ट होणार. सो आपण जर ल्युकोट्राईन्सला ब्लॉक केलं तर ते लंग्समध्ये इन्फ्लेमेशन घडवून आणतील का, नाही. जर लंग्समध्ये इन्फ्लेमेशन झालं नाही तर मग लंग फंक्शन इम्प्रूव्ह होईल. ऑल्सो जे ब्रॉन्कियल हायपर रिस्पॉन्सिव्हनेस आहे ती पण कमी होईल. सो त्यामुळे आपण वापरतो ल्युकोट्राईन मॉडिफायर सो दॅट आपला एअरवे अख्खा मोकळा होईल. ल्युकोट्राईन्स जर नसतील तर इन्फ्लेमेशनच होणार नाही. सो ल्युकोट्राईन मॉडिफायर्समध्ये आपण देतो टॅबलेट मॉन्टेल्युकास्ट. हे नेहमी लक्षात ठेवायचं, मॉन्टेल्युकास्ट हे एक ल्युकोट्राईन अँटॅगॉनिस्ट आहे. मॉन्टेल्युकास्ट इज अ ल्युकोट्राईन अँटॅगॉनिस्ट. ह्याचा डोस असतो 10 mg. हे वन्स पर डे दिलं जातं आणि हे नेहमी रात्री दिलं जातं. दॅट इज आपण ह्याचा HS डोस देतो, 5 दिवसांसाठी दिलं जातं. सो काय काय भेटलं आतापर्यंत इनहेल्ड कॉर्टिकोस्टेरॉइड्समध्ये बेक्लोमेथॅझॉन, ब्युडेसोनाइड आणि फ्ल्युटिकॅझॉन. त्यानंतर सिस्टमिक कॉर्टिकोस्टेरॉइड्समध्ये प्रेडनिसोलॉन. ल्युकोट्राईन मॉडिफायर्स दॅट इज ल्युकोट्राईन अँटॅगॉनिस्टमध्ये टॅबलेट मॉन्टेल्युकास्ट. त्यानंतर लॉंग ॲक्टिंग इनहेल्ड बीटा-2 ॲगॉनिस्ट. आता बीटा-2 जे आहे, बीटा-2 नेहमी ब्रॉन्को डायलेटेशन घडवून आणतं. जे ब्रॉन्किओलचं डायलेटेशन असतं ते बीटा-2 करून आणतं. सो इथे अस्थमामध्ये आपण देतो लॉंग ॲक्टिंग बीटा-2 ॲगॉनिस्ट. ह्यालाच आपण म्हणतो लाबा. हे काय करतं, तुमच्या एअरवेला रिलॅक्स करून टाकतो आणि ओपन करतो, त्यामुळे तुम्ही आरामशीर श्वास घेऊ शकता. सो लाबामध्ये आपण देतो सॅल्मेटेरॉल. सॅल्मेटेरॉल हे मीटर डोस इन्हेलरने दिलं जातं. ह्याच्यामध्ये 21 मायक्रोग्राम असतं पर पफमध्ये. सो 2 पफ दिले जातात 12 तासांच्या गॅपनी. सो पहिलं सांगितलं सॅल्मेटेरॉल, सेकंड सांगितलं फॉर्मोटेरॉल. फॉर्मोटेरॉल आपण मगाशी कॉम्बिनेशनमध्ये वापरत होतो. कोणामध्ये वापरत होतो, फॉर्मोटेरॉल आपण ब्युडेसोनाइड सोबत वापरलेलं. ह्याचं ब्रँड नेम होतं फोराकॉट. सो हे काय आहे, लॅब आहे, दॅट इज लॉंग ॲक्टिंग बीटा-2 ॲगॉनिस्ट आहे. लॉंग ॲक्टिंग बीटा-2 ॲगॉनिस्टमध्ये काय काय सांगितलं, सॅल्मेटेरॉल आणि फॉर्मोटेरॉल. सॅल्मेटेरॉल, फॉर्मोटेरॉल हे आपण इन्हेलेशन थ्रू घेतलं जातं. मग फिफ्थ सांगितले थिओफायलिन. थिओफायलिन हे एक ब्रॉन्को डायलेटर आहे. सो ह्याचा आपण टॅबलेट देतो, टॅबलेट डेरिफायलिन. ह्याचा डोस सांगितला 125 mg BD. सो 5 काय काय भेटलं, इनहेल्ड कॉर्टिकोस्टेरॉइड्स, त्यात येतं बेक्लोमेथॅझॉन, ब्युडेसोनाइड, फ्ल्युटिकॅझॉन. सिस्टमिक कॉर्टिकोस्टेरॉइड्समध्ये येतं ओरल प्रेडनिसोलॉन. ल्युकोट्राईन मॉडिफायर्समध्ये येतं मॉन्टेल्युकास्ट. लॉंग ॲक्टिंग बीटा-2 ॲगॉनिस्टमध्ये येतं सॅल्मेटेरॉल, फॉर्मोटेरॉल. त्यानंतर थिओफायलिन देतो. थिओफायलिनचं ब्रँड नेम सांगितलं टॅबलेट डेरिफायलिन 150 mg BD. मग आता नेक्स्ट येतं, मगाशी आपण म्हटलं कंट्रोलर्स, दॅट इज आपल्याला अस्थमा कंट्रोल करायला जे लागेल ते. मग आता नेक्स्ट येतं रिलीव्हर, दॅट इज सिम्टम्सपासून रिलीफ भेटण्यासाठी आपण जे वापरतो, जे सिम्टम्स आहेत शॉर्टनेस ऑफ ब्रेथ वगैरे, ह्याच्यापासून रिलीफ भेटण्यासाठी जे आपण वापरतो दॅट इज रिलीव्हर. हे जे वापरतो आपण ह्यांचं ब्रॉन्को डायलेटर प्रॉपर्टी असते. ह्याच्यामध्ये पहिलं येतं शॉर्ट ॲक्टिंग इनहेल्ड बीटा-2 ॲगॉनिस्ट. मगाशी आपण बघितलं लॉंग ॲक्टिंग, कंट्रोलरसाठी आपण बघितलं लॉंग ॲक्टिंग. आता येतं शॉर्ट ॲक्टिंग इनहेल्ड बीटा-2 ॲगॉनिस्ट दॅट इज साबा. ह्याच्यामध्ये येतं सॅल्ब्युटामॉल. सॅल्ब्युटामॉल तर असतं. सॅल्ब्युटामॉलचा डोस सांगितला आहे 100 मायक्रोग्राम पर मीटर डोस. ह्याचे 1 ते 2 पफ्स घ्यायला सांगितले आहेत. मग सांगितलं लिव्होसॅल्ब्युटामॉल. लिव्होसॅल्ब्युटामॉल हे सॅल्ब्युटामॉलचंच एक डेरिव्हेटिव्ह आहे आणि ते त्यापेक्षा बेटर परफॉर्म करतं, त्यामुळे त्याचा डोस कमी द्यावा लागेल. हे सांगितलं आहे 50 मायक्रोग्राम पर मीटर डोस. मग सांगितलं आहे टेरब्युटॅलिन. टेरब्युटॅलिन हे आपण नेहमी सबक्यूट देतो. ह्यासाठी आपण वापरतो इंजेक्शन ब्रायकॅनेल. ह्याचा डोस 0.5 मायक्रोग्राम पर ml. सो शॉर्ट ॲक्टिंगमध्ये काय काय सांगितलं आहे, सॅल्ब्युटामॉल, लिव्होसॅल्ब्युटामॉल, टेरब्युटॅलिन. जे टेरब्युटॅलिन आहे ते नेहमी सबक्यूट दिलं जातं. त्यानंतर अजून आपण देतो सिस्टमिक कॉर्टिकोस्टेरॉइड. सिस्टमिक कॉर्टिकोस्टेरॉइड काय होतं, मगाशी
टॅबलेट प्रेडनिसोलॉनचा इथे रिलीफ भेटण्यासाठी डोस आपण देतो 40 to 60 mg पर डे. मग येतं शॉर्ट ॲक्टिंग ओरल बीटा 2 ॲगॉनिस्ट. मग अशी आपण हे सांगत होतो इनहेलर फॉर्ममध्ये जे घ्यायचे ते. मग आता ओरल फॉर्ममध्ये आपण घेतो टॅबलेट सॅल्ब्युटॅमॉल. ह्याच्यासाठी फेमस ब्रँड नेम आहे ॲस्थॅलिन. ॲस्थॅलिन सगळीकडे तुम्ही सिव्हिलमध्ये देताना पाहिलं असेल. ॲस्थॅलिन इज टॅबलेट सॅल्ब्युटॅमॉल. ॲस्थॅलिनचा कंटेंट असतं सॅल्ब्युटॅमॉल. ह्याचा डोसेस 2 to 4 mg पर डे. सातव्यांदा काय सांगितलं शॉर्ट ॲक्टिंग इनहेल्ड बीटा 2 ॲगॉनिस्ट दॅट इज सॅबा. ह्याच्यामध्ये येतं सॅल्ब्युटॅमॉल, लिव्होसॅल्ब्युटॅमॉल, टेरब्युटॅलिन. त्यानंतर सिस्टमिक कॉर्टिकोस्टेरॉइड्समध्ये येतं टॅबलेट प्रेडनिसोलॉन. शॉर्ट ॲक्टिंग ओरल बीटा 2 ॲगॉनिस्टमध्ये येतं ॲस्थॅलिन दॅट इज सॅल्ब्युटॅमॉल. मग सांगितलं अँटीकोलिनर्जिक्स. अँटीकोलिनर्जिक्स जे आहे ते ब्रॉन्कोडायलेटेशनचं काम करतात. सो इथे देतो आपण इप्राट्रॉपियम इनहेलर. सो अँटीकोलिनर्जिकमध्ये सांगितलं इप्राट्रॉपियम इनहेलर. मग थिओफायलिन हे आपण देतो अंडर द नेम टॅबलेट डेरिफायलिन. ह्याचा डोस असतो 100 ते 300 mg. हे आपण देतो थ्राईस अ डे. सो हे काय भेटलं आपण रिलीव्हर्स दॅट इज सिम्पटम्सपासून रिलीफ भेटण्यासाठी. हे कसे काम करतात हे ब्रॉन्कोडायलेटर्स आहेत. ह्याच्यात काय काय येतं साबा दॅट इज शॉर्ट ॲक्टिंग इनहेल्ड बीटा 2 ॲगॉनिस्ट. ह्यात आलं सॅल्ब्युटॅमॉल, लिव्होसॅल्ब्युटॅमॉल, टेरब्युटॅलिन हे सबक्यूट दिलं जातं नेहमी. मग सिस्टमिक कॉर्टिकोस्टेरॉइड्समध्ये सांगितलं टॅबलेट प्रेडनिसोलॉन. मग शॉर्ट ॲक्टिंग ओरल बीटा 2 ॲगॉनिस्टमध्ये सॅल्ब्युटॅमॉल हे येतो आपण ॲस्थॅलिन नावाने. मग त्यानंतर अँटीकोलिनर्जिकमध्ये सांगितलं इप्राट्रॉपियम, मग थिओफायलिन. आता नेहमी मोस्टली ना आपण कॉम्बिनेशन थेरपीमध्ये देतो. म्हणजेच काय आपण जे इनहेल कॉर्टिकोस्टेरॉइड्स आहेत ते प्लस बीटा 2 ॲगॉनिस्ट देतो, इधर शॉर्ट ॲक्टिंग किंवा लॉंग ॲक्टिंग. सो हे नेहमी कॉम्बिनेशनमध्ये दिलं जातं काय कॉर्टिकोस्टेरॉइड्स आणि बीटा 2 ॲगॉनिस्ट. ह्यात आपण देतो फोराकॉर्ट इनहेलर. फोराकॉर्ट इनहेलर इज कॉम्बिनेशन ऑफ बिडेसोनाइड प्लस फॉर्मोटेरॉल. हे 1 or 2 puffs ट्वाईस पर डे सांगितलं आहे. अजून आपण देतो ॲरोकॉर्ट इनहेलरमध्ये असतं बॅक्लोमेथॅझॉन प्लस लिव्होसॅल्ब्युटॅमॉल. हे पण 1 ते 2 puffs ट्वाईस पर डे सांगितलं आहे. सो कॉम्बिनेशन थेरपीसाठी आपण काय देतो ब्युडेसोनाइड प्लस फॉर्मोटेरॉल. ह्याचा ब्रँड नेम असतो फोराकॉर्ट इनहेलर. सेकंड सांगितलं आहे बॅक्लोमेथॅझॉन प्लस लिव्होसॅल्ब्युटॅमॉल. ह्याचा ब्रँड नेम सांगितलं आहे ॲरोकॉर्ट. सो आपण कोणते इनहेलर्स वापरतो फोराकॉर्ट आणि ॲरोकॉर्ट. मग आता नेक्स्ट येतं अक्यूट सिव्हिअर अस्थमा. जर अक्यूट अटॅक आला कोणाला तुमच्या समोर, जसं आपण म्हणतो स्टेटस अस्थमॅटिकस, तर दॅट कॅन बी व्हेरी फेटल. त्यामुळे लगेच ट्रीटमेंट केली पाहिजे. आता हे कसं कळणार की हा स्टेटस अस्थमॅटिकस आहे किंवा हा अक्यूट सिव्हिअर अस्थमा अटॅक आहे. दिस इज कॅरेक्टराइज्ड बाय 4 थिंग्स. पहिलं सिव्हिअर डिस्निया. पेशंटला फार त्रास होणार, श्वास घेता येणारच नाही. सेकंड रेस्पिरेटरी रेट मोर दॅन 25 पर मिनिट. म्हणजेच टॅकिपनिया असणार, म्हणजे जर त्याचा रेस्पिरेटरी रेट आहे तो 25च्या वर गेलेला असणार. सिमिलरली हार्ट रेट मोर दॅन 110 पर मिनिट, टॅकिकार्डिया असणार. आणि इनॅबिलिटी टू कम्प्लीट सेंटेन्स इन सिंगल ब्रेथ. त्याला एक सेंटेन्स कम्प्लीटच करताना त्याला एवढी धाप नाही, त्याला बोलताच येणार नाही, त्याला एखादं वाक्य बोलताच येणार नाही. सो दिस अक्यूट सिव्हिअर अस्थमा अटॅक इज कॅरेक्टराइज्ड बाय 4 थिंग्स. पहिलं सिव्हिअर डिस्निया, सेकंड टॅकिपनिया, मग टॅकिकार्डिया आणि इनॅबिलिटी टू कम्प्लीट अ सेंटेन्स. आता हे लाईफ थ्रेटनिंग कधी असू शकतं जर SpO2 92% खाली आलं, तर मग SpO2 बॉडीमध्ये कमी आहे, मग अशा केसमध्ये सायलेंट चेस्ट जाणवणार, कारण ऑक्सिजन आत जातच नाही आहे, CO2 बाहेरच येत नाही. सो सायलेंट चेस्ट हे लाईफ थ्रेटनिंग असू शकतं. मग बॉडी पार्ट्सला ऑक्सिजन भेटतच नाही आहे, त्यामुळे बॉडी पार्ट्सला ऑक्सिजन भेटत नाही, त्यामुळे हायपॉक्सिया होणार आणि मग इव्हेंच्युअली सायनॉसिस दिसणार. मग PaCO2 वाढला असेल म्हणजेच रेस्पिरेटरी ॲसिडॉसिस झाला. तर नॉर्मल CO2ची लेवल इन आवर बॉडी इज 35 to 45. हे जे PaCO2 आहे हे नॉर्मल 35 to 45 असतं, पण हे जर वाढलं तर त्याच्यामुळे रेस्पिरेटरी ॲसिडॉसिस होणार आणि ह्याच्यामुळेच रेस्पिरेटरी फेलियर होणार. सो हे लाईफ थ्रेटनिंग असू शकतं. मग नेक्स्ट ब्रॅडिकार्डिया किंवा अरिथमिया होऊ शकतं. मग कन्फ्युजन आणि अल्टिमेटली कोमा पण का, बिकॉज ऑफ CO2 नार्कोसिस. बॉडीमध्ये CO2 स्प्रेड होणार, CO2 बाहेर जाणारच नाही, बॉडीमध्ये अक्युमुलेट होऊन राहणार, त्यामुळे कोमा येणार. सो कॅरेक्टराइज्ड बाय acute severe asthma is characterized by severe dyspnea, tachypnea, tachycardia, unable to speak.
म्हणजे एखादं सेंटेन्स त्याला बोलता येणार नाही. मग लाईफ थ्रेटनिंग फीचर्स काय सांगितले आहेत? SpO2 लेस दॅन 92%, सायलेंट चेस्ट, सायनॉसिस, इन्क्रीज्ड PaCO2 लीड्स रेस्पिरेटरी ॲसिडोसिस, दिस लीड्स रेस्पिरेटरी फेलियर. मग ब्रॅडिकार्डिया और अरिथमिया आणि कन्फ्युजन अँड कोमा बिकॉज ऑफ CO2 नार्कोसिस. आता नेक्स्ट होते की अशा केसमध्ये ट्रीटमेंट कशी करावी. पहिलं तर पेशंटला प्रॉपर पोझिशनमध्ये ठेवायचं, त्यानंतर ऑक्सिजन द्यायचं. ऑक्सिजन 40 to 60% आपण नेझली देतो, सो दॅट आपलं जे O2 सॅच्युरेशन असतं ते 90%च्या वर आपल्याला आणायचं असतं, त्यामुळे आपण ऑक्सिजन देतो. मग त्यानंतर आता ब्रॉन्कोस्पाझम झालेला असतो, तर त्यामुळे आपण स्टेरॉइड्स देतो. ह्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट सांगितलं इंजेक्शन हायड्रोकॉर्टिसॉन. हायड्रोकॉर्टिसॉन एक स्टेरॉइड आहे, त्यामुळे जो ब्रॉन्कोस्पाझम झालेला होता, जे काही इन्फ्लेमेशन तिथं झालेलं होतं, हे अँटी इन्फ्लेमेटरी काम करण्यानंतर ब्रॉन्कोस्पाझम जाणार. सो इथे आपण देतो इंजेक्शन हायड्रोकॉर्टिसॉन. ह्याचा डोस आहे 200 mg IV स्टॅट, आणि स्टॅट नंतर मग त्यानंतर 100 mg 8 hourly द्यायचं, म्हणजेच 100 mg TDS सांगितलं आहे. सो इंजेक्शन हायड्रोकॉर्टिसॉन सांगितलं आहे 200 mg IV स्टॅट, त्यानंतर 100 mg 8 hourly, दॅट इज 100 mg नंतर TDS सांगायचं. मग हे झाल्यानंतर नेब्युलायझेशन द्यायचं. नेब्युलायझेशनसाठी आपण वापरतो डिओलिन आणि ब्युडेकॉट ऑल्टरनेटिव्हली. डिओलिनमध्ये असतं सॅल्ब्युटामॉल आणि इप्राट्रॉपियम, आणि ब्युडेकॉटमध्ये असतं ब्युडेसोनाइड. सो पहिलं केलं ब्रॉन्कोस्पाझमसाठी काय केलं आपण? स्टेरॉइड्स दिले. काय दिलं? हायड्रोकॉर्टिसॉन. मग नेब्युलायझेशनसाठी डिओलिन आणि ब्युडेकॉट. डिओलिनमध्ये असतं सॅल्ब्युटामॉल आणि इप्राट्रॉपियम. ब्युडेकॉटमध्ये असतं ब्युडेसोनाइड. त्यानंतर देतो आपण इंजेक्शन ब्रिकॅनिल. ब्रिकॅनिल म्हणजेच टर्ब्युटॅलिन. टर्ब्युटॅलिनची एक खासियत आहे की टर्ब्युटॅलिन आपण नेहमी सबक्यूट देतो. हे शॉर्ट ॲक्टिंग आहे, आपल्याला ब्रॉन्कोडायलेटेशन करायचं आहे. सो शॉर्ट ॲक्टिंग आहे आपल्याकडे टर्ब्युटॅलिन. टर्ब्युटॅलिनचा ब्रँड नेम आहे इंजेक्शन ब्रिकॅनिल. ह्याचा डोस असतो 0.5 mg/ml आणि हे सबक्यूट दिलं जातं. मग त्यानंतर लॉंग टर्म इफेक्ट हवा असेल तर आपल्याकडे आहे ब्रॉन्कोडायलेशनसाठी इंजेक्शन अमिनोफायलिन. अमिनोफायलिनचा डोस सांगितला आहे 500 mg in 500 ml of 5% डेक्स्ट्रोज ओव्हर 12 hours. त्यानंतर आपल्याकडे आहे इंजेक्शन डेरिफायलिन, जर तुम्हाला शॉर्ट टर्म इफेक्ट पाहिजे असेल तर. आणि डेरिफायलिनचा कंटेंट इज थिओफायलिन. ह्याचा डोस असतो 2 ml स्टॅट. त्यानंतर आता ठीक आहे, आपण ब्रॉन्कोडायलेशन करतोय, ब्रॉन्कोस्पाझम दूर करतोय, आपल्याला काही अँटीबायोटिक्स पण द्यावे लागतील. अँटीबायोटिक्स का? कारण ह्या गोळ्यामुळे पुढे जाऊन सेकंडरी इन्फेक्शन नको व्हायला. ऑलरेडी ऑक्सिजन भेटत नाही आहे, काय होतं, एवढं इन्फ्लेमेशन झालं आहे, तर त्यामुळे सेकंडरी इन्फेक्शन नाही व्हावं त्यासाठी आपण अँटीबायोटिक्स देतो. आणि ह्यात सगळ्यात सेफेस्ट आर पेनिसिलिन्स. सो आपण देतो इंजेक्शन ॲम्पिसिलिन. हे जे ॲम्पिसिलिन आहे ह्याचा डोस सांगितला आहे 500 mg 6 hourly. जोपर्यंत पेशंट स्टेबल होत नाही तोपर्यंत इंजेक्शन फॉर्ममध्ये द्यायचं ॲम्पिसिलिन, आणि पेशंट स्टेबल झाल्यानंतर ओरल फॉर्ममध्ये ॲम्पिसिलिन दिलं जातं. ॲम्पिसिलिन 500 mg TDS हे 5 दिवसांसाठी द्यायचं. सो अँटीबायोटिक्समध्ये काय सांगितलं? इंजेक्शन ॲम्पिसिलिन 500 mg 6 hourly दिलं जातं, जोपर्यंत पेशंट स्टेबल होत नाही तोपर्यंत. आणि एकदा पेशंट स्टेबल झाला मग ओरल फॉर्ममध्ये ॲम्पिसिलिन द्यायचं. ह्याचा पण 500 mg डोस सांगितला आहे. हे 5 दिवसांसाठी TDS डोसमध्ये द्यायचं. आणि जर खूपच सिरियस पेशंट झाला तर व्हेंटिलेटर सपोर्ट द्यायचा.